हाय फ्रेंड्स. तर आज आपण काय शिकणार आहोत? हॅव हॅज हॅड. थंबनेल मध्ये तुम्हाला दिसलंच असेल. आणि याआधी आपण हॅव हॅज हॅड यावर व्हिडिओ घेतलेले आहेत. ते कशामध्ये माहिती आहे? टेन्सच्या व्हिडिओमध्ये. बघा त्यामध्ये प्रेझेंट परफेक्ट टेन्स, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, त्यानंतर आपण पास्ट परफेक्ट टेन्स मध्ये पण शिकलो होतो हॅडचा वापर. हे सर्व टेन्सचे जे व्हिडिओ आहेत, हे सर्व व्हिडिओ तुम्हाला प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये, मोर मध्ये जेव्हा तुम्ही क्लिक कराल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला प्लेलिस्ट मिळणार. प्लेलिस्ट नंबर 1, 2, 3 त्यामध्ये हे सर्व व्हिडिओ दिलेले आहेत टेन्सवर आधारित. म्हणजे हॅव हॅज हॅड ऍज अ हेल्पिंग वर्ब म्हणून टेन्समध्ये, म्हणजे प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये कशा प्रकारचा रोल प्ले करतो हे आपण त्या प्रेझेंट परफेक्ट टेन्सच्या आणि पास्ट परफेक्ट टेन्सच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो होतो. बरोबर आहे. तर आता तुम्हाला इथे हॅव हॅज हॅड याचे काय वेगळे आणखी वापर आहेत किंवा आणखी कोणते वेगळे यूज आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर चला व्हिडिओकडे वळू. तर बघा इथे मी 2 सांगितलंय, हॅव हॅज हॅड ऑर टाकलाय. हॅव टू, हॅज टू, हॅड टू याचा पण एक वेगळा वापर आहे, तो आपण नंतर घेऊ. त्याआधी आपण हॅव हॅज हॅड काय आहे आणि याचा वेगळ्या पद्धतीने कसा वापर होतो ते आपण आज शिकणार आहोत. फॉर एक्झाम्पल बघा, आय हॅव मनी, माझ्याकडे पैसे आहेत. शी हॅज मनी, तिच्याकडे पैसे आहेत. म्हणजे ते हॅव हॅज हॅडचा अर्थ काय होते? एखादी गोष्ट आपल्या मालकीची असणे किंवा माझ्याकडे आहे या सेन्सने होतो, किंवा आणखी आहे म्हणून पण वापर होतो. ते पुढे एक उदाहरण येईलच, त्यावरून तुमच्या लक्षात येईल. फॉर एक्झाम्पल, आय हॅव अ सिस्टर, आय हॅव अ ब्रदर, मला एक भाऊ आहे, मला एक बहीण आहे. आय हॅव अ बिग फॅमिली, माझी फॅमिली खूप मोठी आहे या सेन्सने सुद्धा वापर होतो. आय हॅव मेनी टीचर्स, माझ्याकडे भरपूर शिक्षक आहेत किंवा मला भरपूर शिक्षक आहेत या सेन्सने सुद्धा वापर होतो. त्याच्यात काही एक्झाम्पल घेतलेले आहेत. आणि एखादी वस्तू माझ्याकडे आहे किंवा माझ्या मालकीची आहे या सेन्सने सुद्धा आपण हॅव हॅज हॅडचा वापर करू शकतो. एवढं तुमच्या लक्षात आलं? हे लक्षात ठेवायचं आहे. बघा, आय हॅव अ मनी, माझ्याकडे पैसे, आय हॅव मनी, माझ्याकडे पैसे आहेत. शी हॅज मनी, तिच्याकडे पैसे आहेत. आता बघा इथे आय सोबत हॅव वापरलाय, शी सोबत हॅज वापरलाय. ही, शी, इट सिंग्युलर साठी हॅज, आय, यू, वी, दे साठी हॅव. हे लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमका हॅव कुठे वापरायचा आणि हॅज कुठे वापरायचा. आता या सेंटेन्सचा अर्थ तुमच्या लक्षात आला. ओके. त्यानंतर बघा, याला निगेटिव्ह करायचं आहे. आय हॅव नो मनी, माझ्याकडे पैसे नाहीत. शी हॅज नो मनी, तिच्याकडे पैसे नाहीत. त्यानंतर हेच सेंटेन्स आपण असं पण म्हणू शकतो, आय डोंट हॅव मनी किंवा शी डझंट हॅव मनी. या दोन्ही सेंटेन्सचा अर्थ सारखाच होतो. ओके. म्हणजेच माझ्याकडे पैसे नाही आहेत. जनरली दोनपैकी तुम्ही काही वापरू शकता. आय डोंट हॅव मनी, प्रेझेंट टेन्स, सिंपल प्रेझेंट टेन्स. आय डोंट हॅव मनी, सिंपल प्रेझेंट टेन्स. शी डझंट हॅव मनी, सिंग्युलर आणि प्लुरल मधला फरक आहे. डोंट, आय सोबत नेहमी डोंटच येणार. आणि शी, ही, शी, इट किंवा एखादी व्यक्ती किंवा एकच व्यक्ती असेल त्यावेळेस डझंट वापरायचं सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये. हे आपण सिंपल प्रेझेंट टेन्सच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहे, त्यामुळे इकडे लक्ष द्या. या दोनपैकी तुम्ही काही वापरू शकता. आणि क्वेश्चन करायचा आहे याचाच तयार, तर काय करायचं आहे? हा जो डू किंवा डोंट आहे याला इकडे घ्यायचं. मी तुम्हाला नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो कन्स्ट्रक्शन बेसच्या, की आयच्या पुढे जर हा डोंट घेतला, डोंट आय हॅव मनी, माझ्याकडे पैसे नाही आहेत का? डझंट शी हॅव मनी, तिच्याकडे पैसे नाही आहेत का? म्हणजे हा जो डझंट आहे किंवा हा डोंट आहे, हा जर आपण सब्जेक्टच्या पुढे घेतला, म्हणजे शी आणि आयच्या पुढे घेतला, जो सब्जेक्ट असतो त्या पुढे घेतला, तर क्वेश्चन तयार होतो. हे मी नेहमी प्रत्येकच व्हिडिओमध्ये कन्स्ट्रक्शन बेस जेव्हा आपण शिकत असतो तेव्हा मी सांगत असतो. ओके. त्यानंतर बघा, आय हॅव अ सिस्टर, हे मी तुम्हाला सांगितलं. आता प्रॅक्टिस कशी करायची मी तुम्हाला सांग. आय हॅव अ सिस्टर, आय हॅव अ ब्रदर, आय हॅव अ बिग फॅमिली, आय हॅव अ बिग स्कूल, आय हॅव अ नोटबुक, आय हॅव अ सेल फोन. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत किंवा आपल्या मालकीच्या आहेत त्यासाठी तुम्ही या सेन्समध्ये वापरू शकता. किंवा मला आहे, आय हॅव अ सिस्टर, मला एक बहीण आहे. आय हॅव अ ब्रदर, मला एक भाऊ आहे. त्या सेन्सने सुद्धा आपण वापरू शकतो. म्हणजे हे 2 यूज तुमच्या लक्षात आले. एखादी गोष्ट
आपल्या मालकीची असणे किंवा माझ्याकडे आहे, किंवा मग मला एक भाऊ आहे, एक बहीण आहे, माझ्याकडे पेन आहे. बघा, वेगवेगळ्या सेन्समध्ये हे हा थोडा एक लक्षात ठेवायचा आहेचा अर्थ इथे. मला एक बहीण आहे, मला एक भाऊ आहे, हे एक लक्षात ठेवायचं. आणि माझ्याकडे कोणत्या वस्तू आहे त्यासाठी सुद्धा आपण हॅव वापरू शकतो. आय हॅव अ पेन, आय हॅव अ डिक्शनरी, आय हॅव अ स्मार्टफोन. अशा पद्धतीने तुम्ही म्हणू शकता. मला असं वाटतं हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर काही एक्झाम्पल्स आहेत इथे, त्याकडे लक्ष द्या. दे हॅव अ ब्युटिफुल होम. त्यांच्याकडे खूप सुंदर घर आहे, त्यांचं खूप सुंदर घर आहे. हॅवचा अर्थ काय? पोझेशन, मालकीचं असणे. त्यानंतर ही हॅज प्लेंटी ऑफ मनी बट नो स्टाईल. त्याच्याकडे खूप पैसा आहे पण कसं राहायचं तर स्टाईल नाहीये. कॅज्युअल सेंटेन्सेस आहेत. कशा पद्धतीने आपण बोलू शकतो. आय हॅव गॉट 2 ब्रदर्स. मला 2 भाऊ आहेत. हा पण एक नवीन प्रकार आहे. आय हॅव गॉट 2 ब्रदर्स. मला 2 भाऊ आहेत. इथे तुम्ही म्हणू शकता आय हॅव अ सिस्टर. या ठिकाणी म्हणू शकता तुम्ही आय हॅव गॉट अ सिस्टर. मला एक बहीण आहे. लक्षात ठेवा. म्हणून हे सेंटेन्स घेतलंय मी इथे. इथे सांगायला पाहिजे नव्हतं. आय हॅव गॉट 2 ब्रदर्स. मला 2 भाऊ आहेत. इथे तुम्ही आय हॅव अ सिस्टर या ऐवजी आय हॅव गॉट अ सिस्टर असं पण म्हणू शकता. आणि इथे सुद्धा शी हॅज गॉट अ ब्रदर. बघा त्यानंतर 6 नंबर सेंटेन्स. ऍट लिस्ट, सॉरी ऍट नाही, ऍट, बघा, ऍट लिस्ट ही हॅड द गुड सेन्स टू टर्न द गॅस ऑफ. एवढ्यानं तरी बरं आहे की त्याला कळलं की गॅस बंद करावी लागते म्हणून. बघा, या सेन्स मध्ये वापरू शकतो. गुड सेन्स असणे. ऍट लिस्ट ही हॅड द गुड सेन्स. बरं झालं त्याच्याकडे चांगला सेन्स होता की गॅस बंद करावा लागतो म्हणून. म्हणजेच म्हणण्याचा अर्थ काय झाला की तेवढ्यानं बरं झालं की त्याला कळलं की गॅस बंद करावा लागतो. आपण असं बोलू नये बोलते वेळेस. म्हणून हे एक सेंटेन्स हे लक्षात ठेवायचं. आता कसं आहे, हॅड, हॅव हॅज तर लक्षात आला. हॅड म्हणजे कशासाठी? पास्ट साठी. आता पास्ट साठी कसं म्हणेल? आय हॅड मनी. माझ्याकडे पैसे होते. इथे काय केला? हॅड केला. पास्ट होऊन जाईल. इथे पण हॅड केला तर काय होईल? पास्ट होऊन जाईल. आय हॅड मनी. माझ्याकडे पैसे होते. शी हॅड मनी. तिच्याकडे पैसे होते. आय हॅड नो मनी. माझ्याकडे पैसे नव्हते. शी हॅड नो मनी. तिच्याकडे पैसे नव्हते. आय डिडंट हॅव मनी. आता कसं होईल? आता बघा इथे पुन्हा पास्ट मध्ये कसं होईल? एक मिनिट, मी दुसऱ्या पेजवर समजून सांगतो. एवढं लक्षात आलं? याचा स्क्रीनशॉट घ्या तुम्ही. बघा इकडे आता हॅडचा वापर करायचा. इथे सांगितलं आय हॅड मनी. माझ्याकडे पैसे होते. शी हॅड मनी. तिच्याकडे पैसे होते. बरोबर आहे. मग ते लिहूनच घेतो मी, तुमच्या लक्षात येईल. बघ नंबर. आय हॅड मनी. शी हॅड मनी. आय हॅड मनी. शी हॅड मनी. माझ्याकडे पैसे होते. तिच्याकडे पैसे होते. त्यानंतर आय हॅड नो मनी. शी हॅड नो मनी. शी हॅड नो मनी. माझ्याकडे पैसे नव्हते. तिच्याकडे पैसे नव्हते. आता बघा इथे तर निगेटिव्ह झालं. पण आता कसं आहे? पास्ट मधला आपण हॅड घेतलेला आहे. आय हॅड नो मनी. जसं आपण इथे हॅव घेतला, प्रेझेंट म्हटला, तर इथे काय वापरलं आपण? डोंट वापरलं. इकडे लक्ष द्या थोडं. आय हॅव मनी. माझ्याकडे पैसे आहे. म्हणजे प्रेझेंट मधली सिच्युएशन आहे. माझ्याकडे पैसे आहेत. तिच्याकडे पैसे आहेत. आय हॅव. शी हॅज मनी. तिच्याकडे पैसे आहे. हे प्रेझेंट मधली सिच्युएशन आहे. म्हणून आपण याचं निगेटिव्ह करते वेळेस काय वापरलं? डोंट वापरलं. आणि इथेच काय वापरलं? डझंट वापरलं. पण इथे पास्ट आहे तर सिंपल पास्ट टेन्स तुम्ही शिकला असेल तिथे आपण हेल्पिंग वर्ब काय वापरतो? निगेटिव्ह करते वेळेस डिड वापरतो. म्हणून इथे काय म्हणावं लागेल? आय डिडंट म्हणजेच डिड नॉट. आय डिडंट. डिडंट मीन्स डिड नॉट. आय डिडंट हॅव मनी. आणि इथे शी डिडंट हॅव मनी. हे आलं लक्षात की पास्ट मध्ये कसं करायचं आहे? आय डिडंट हॅव मनी. माझ्याकडे पैसे नव्हते. किंवा आय हॅड नो मनी असं पण म्हणू शकता तुम्ही. हे अल्टरनेटिव्ह आहे. दोनपैकी काही पण. ओके. इथेच
शी हॅड नो मनी, तिच्याकडे पैसे नव्हते. आणि ते शी डिडंट हॅव मनी, तिच्याकडे पैसे नव्हते. सेम आहे, दोन पैकी काही वापरू शकता. पण हे पास्ट असल्यामुळे आपण ते डिड घेतला, म्हणजे डिड नॉट घेतला. डिड म्हणजेच डिड नॉट. ह्याला लक्षात हॅव, हॅज आणि हॅड आपण कशा पद्धतीने वापरू शकतो. आता बघू आपण हॅव टू, हॅज टू आणि हॅड टू याचा वापर कसा होतो. आता बघा, हॅव टू, हॅज टू आणि हॅड टू याचा वापर कशा पद्धतीने आहे. आपण याआधी पजेशन शिकलो. आपल्या मालकीची एखादी वस्तू असणे किंवा मला आहे, या पद्धतीने आपण उदाहरण घेतलं होतं. आय हॅव अ सिस्टर, मला एक बहीण आहे. किंवा आय हॅव अ कार, माझ्याकडे कार आहे. या सेन्समध्ये आपण हॅव, हॅज, हॅड वापरलं आणि शिकलो सुद्धा. आता इथे वेगळा एक यूज आहे, हॅव टू, हॅज टू आणि हॅड टू. उदाहरणावरून तुमच्या लक्षात येईल. बघा, पहिलं एक्झाम्पल आहे, आय हॅव टू स्टडी, मला अभ्यास करावा लागतो. स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही, तुमच्या लक्षात येईल. मला अभ्यास करावा लागतो, माझी जबाबदारी आहे, ती ड्युटी आहे, रिस्पॉन्सिबिलिटी. ओके, मला अभ्यास करावा लागतो. त्यानंतर त्याच निगेटिव्ह करायचं आहे, आय डोंट हॅव टू स्टडी, मला अभ्यास करावा लागत नाही. लक्ष द्या बोलण्याकडे, मला अभ्यास करावा लागत नाही. त्यानंतर बघा सेकंड नंबर, आय हॅड टू स्टडी, मला अभ्यास करावा लागला. भूतकाळ, पास्ट, आय हॅड टू स्टडी, मला अभ्यास करावा लागला. किंवा मग मला अभ्यास करावा लागत होता, असं पण म्हणू शकतो, मला अभ्यास करावा लागत होता. याचं निगेटिव्ह कसं होईल, आय डिडंट हॅव टू स्टडी, मला अभ्यास करावा लागत नव्हता किंवा मला अभ्यास करावा लागला नाही. पास्ट मध्ये या सेन्समध्ये पण वापरू शकतो. ओके, त्यानंतर थर्ड नंबर सेंटेन्स, आय विल हॅव टू स्टडी, मला अभ्यास करावा लागेल. विल हॅव, आय विल हॅव टू स्टडी, फ्युचर मधलं, मला अभ्यास करावा लागेल. आणि आय वोंट, वोंट कशाचा शॉर्ट फॉर्म आहे, विल नॉटचा. आय वोंट हॅव टू स्टडी, मला अभ्यास नाही करावा लागेल, या सेन्सने. त्यानंतर फोर्थ नंबर सेंटेन्स, आय एम हॅव्हिंग टू स्टडी, मला अभ्यास करावा लागत आहे. कंटिन्यू टेन्स, आय एम हॅव्हिंग टू स्टडी, मला अभ्यास करावा लागत आहे. आणि आय एम नॉट हॅव्हिंग टू स्टडी, मला अभ्यास करावा लागत नाही आहे, या सेन्सने. बघा कसा बदल होतो. हॅव टू, डोंट हॅव टू, डिडंट हॅव टू, हॅड टू, विल हॅव टू, विल नॉट हॅव टू किंवा वोंट हॅव टू, या पद्धतीने हे वापरले जातात. त्यामुळे मी ते मराठीमध्ये सेंटेन्सेस लिहून दिले की बोलते वेळेस तुमच्या कसं कामी पडेल. त्यानंतर बघा दुसरं एक एक्झाम्पल इथे, शी हॅज टू वॉश क्लोथ्स, तिला कपडे धुवावे लागतात. शी डझंट हॅव टू वॉश क्लोथ्स, तिला कपडे धुवावे लागत नाही. त्यानंतर शी हॅड टू वॉश क्लोथ्स, तिला कपडे धुवावे लागले किंवा तिला कपडे धुवावे लागत होते. व्हेन शी वॉज ऍट हर अंकल, जेव्हा ती तिच्या अंकलच्या घरी होती. व्हेन शी वॉज ऍट हर अंकल, शी हॅड टू वॉश क्लोथ्स, तिला कपडे धुवावे लागत होते. या सेन्स मध्ये तुम्ही वापरू शकता. कनेक्ट करायचं आहे सिच्युएशनशी. ओके, त्यानंतर शी डिडंट हॅव टू वॉश क्लोथ्स, व्हेन शी वॉज ऍट होम, शी डिडंट हॅव टू वॉश क्लोथ्स, जेव्हा ती घरी असायची. व्हेन शी वॉज ऍट होम, शी डिडंट हॅव टू वॉश क्लोथ्स, जेव्हा ती घरी असायची तिला कपडे धुवावे लागत नव्हते, या सेन्सने. सिच्युएशन मध्ये कसं फिट करायचं हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की इमॅजिनरी सिच्युएशन क्रिएट करायची. ओके, त्यानंतर तुमच्या लक्षात येईल ते. पुन्हा काही एक्झाम्पल्स आहेत त्यातले, शी विल हॅव टू वॉश क्लोथ्स, तिला कपडे धुवावे लागेल. शी विल हॅव टू वॉश क्लोथ्स. शी वोंट मीन्स विल नॉट, शी वोंट हॅव टू वॉश क्लोथ्स, तिला कपडे धुवावे लागणार नाही. त्यानंतर शी इज हॅव्हिंग टू वॉश क्लोथ्स, तिला कपडे धुवावे लागत आहे. कंटिन्यू टेन्स, शी इज हॅव्हिंग टू वॉश क्लोथ्स, तिला कपडे धुवावे लागत आहे. शी इज नॉट हॅव्हिंग टू वॉश क्लोथ्स, तिला कपडे धुवावे लागत नाही आहे. इथे मी घेतलं नाही ते सेंटेन्स, इज नंतर नॉट लावला. शी इज नॉट हॅव्हिंग टू वॉश क्लोथ्स, तिला कपडे नाही धुवावे लागत आहे, या सेन्सने. इज नंतर नॉट लागला तर. आणि बघा आणखी एक फरक सांगतो बरं, सेंटेन्स लिहूनच घेतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. शी इज नॉट हॅव्हिंग,
शी इज नॉट हॅव्हिंग टू वॉश क्लोथ्स. आता बघा इथे हा जो इज आहे याच्यामध्ये जर वॉज टाकला, इथे जसा एम आहे या सेंटेन्स मध्ये, बघा इथे एम आहे. आता एम इज आर प्रेझेंट साठी आहे, तुम्हाला माहिती आहे एम इज आर कशासाठी आहे, प्रेझेंट साठी. पण इथे जर तुम्ही वॉज टाकला तर काय होईल, शी वॉज नॉट किंवा शी वॉज हॅव्हिंग टू वॉश क्लोथ्स, तिला कपडे धुवावे लागत होते. याच टेन्स मध्ये इथे जो वापरलाय सेंटेन्स, मला अभ्यास करावा लागत होता. सेम मिनिंग सेम आहे, पण आपण इथे अल्टरनेटिव्ह म्हणून हे पण वापरू शकतो, जसं आय हॅड टू स्टडी, मला अभ्यास करावा लागला किंवा मला अभ्यास करावा लागत होता. तसंच इथे बघा एक सेंटेन्स दिलाय, शी हॅड टू वॉश क्लोथ्स, तिला कपडे धुवावे लागत होते किंवा तिला कपडे धुवावे लागले. म्हणजे सेम सेंटेन्स जर इथे तुम्ही वॉज टाकला तर तिला कपडे धुवावे लागत होते किंवा तिला कपडे धुवावे लागत नव्हते असं पण होऊ शकते. म्हणजे इथे जर वॉज केला आपण, इथे जर वॉज केला तर काय होईल, शी वॉज हॅव्हिंग टू वॉश क्लोथ्स, तिला कपडे धुवावे लागत होते, पास्ट मधली कंटिन्युटी. पण या सेंटेन्सने सुद्धा सेम मिनिंग होते, कोणतं, शी हॅड टू वॉश क्लोथ्स, तिला कपडे धुवावे लागत होते किंवा तिला कपडे धुवावे लागले, या दोन्ही सेन्स मध्ये. म्हणून इथे मी दोन सेंटेन्स घेतलेले, यावरून तुमच्या लक्षात आलं असेल. एवढं लक्षात आलं. तर हे आहे सर्व हॅव टू, हॅज टू आणि हॅड टू चे वापर. आणि त्यासाठी मी तुम्हाला इथे काही फॉर्म्युले टाईप मधले, करावं लागते हॅव टू किंवा हॅज टू. आता हॅव टू आणि हॅज टू कुठे वापरायचं हे तुम्हाला माहिती आहे. त्यासाठी करावं लागते हॅव टू किंवा हॅज टू प्लस V1, नेहमी व्हर्बचा फर्स्ट फॉर्म येईल हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर करावं लागलं हॅड टू प्लस V1, करावं लागेल विल हॅव टू प्लस V1, करावं लागत आहे बी म्हणजेच बी चे रूप एम इज आर वॉज वर, बी हॅव्हिंग टू प्लस V1, बी म्हणजेच काय, बी चे रूप, टू बी वर्बची रूपे एम इज आर वॉज वर विल बी शॉल बी. ओके, हे लक्षात आलं तुमच्या. म्हणून करावं लागत आहे त्याची बी हॅव्हिंग टू प्लस V1 हे लिहून दिलेलं आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता याचा. आता इथे बघा काही सेंटेन्सेस दिलेले आहेत जे तुम्हाला रिलेट करायचे आहे तुमच्या लाईफशी. whenever you get a chance to speak in English. Okay, I am out of shape nowadays, so I am having to do exercise. म्हणून so I am having to do exercise, म्हणून मला एक्सरसाइज करावी लागत आहे. लक्षात, डे टू डे लाईफ सिच्युएशन. ओके, there was nobody at home, so he was having to cook himself, or so he had to cook himself. हे पण चालेल. ओके, घरी कोणीच नव्हतं त्यामुळे त्याला स्वयंपाक स्वतःच करावा लागत होता या सेन्सने. त्यानंतर इथे काही क्वेश्चन्स दिलेले आहेत. हे सर्व कसं आहे असं समजायचं की दीज आर ऑल फॉर्म्युलाज अँड यू हॅव टू पुट अप सम न्यू वर्ड्स इन दीज सेंटेन्सेस अँड ट्राय टू मेक न्यू सेंटेन्सेस. दिस इज द एक्सरसाइज. या पद्धतीनेच आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. आणि जेवढी जास्त तुम्ही तोंडी प्रॅक्टिस कराल तेवढी तुमची फ्लुएन्सी इम्प्रूव्ह होईल. वाय आर यू हॅव्हिंग टू गो विथ हिम, तुला त्याच्यासोबत का जावं लागत आहे, वाय, का. त्यानंतर when did he have to do his work, त्याला त्याचं काम केव्हा करावं लागलं. when did he have to do his work, त्याला त्याचं काम केव्हा करावं लागलं. त्यानंतर what, when केव्हा, त्यानंतर what काय. what does she have to prepare, तिला कशाची तयारी करावी लागते. what does she have to prepare, तिला कशाची तयारी करावी लागते. फॉर एक्झाम्पल अपकमिंग एक्झाम्स. ओके, त्यानंतर बघा where do they have to go, त्यांना कुठे जावं लागते. where do they have to go, त्यांना कुठे जावं लागते. आता हे सर्व जे सेंटेन्सेस आहेत आपण प्रॅक्टिस मध्ये घेतलेले आहेत, हे सर्व सेंटेन्सेस ऑब्वियस डे टू डे लाईफ मधलेच आहेत, डे टू डे लाईफ कॉन्व्हर्सेशन्स आहेत. Now it's a big question. Now where to use these sentences? You don't need to use these all sentences as it is. If you need, then you can. But try to put up new words in these all sentences and add some situations. And you will definitely speak in English. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.